पाठीमागे विद्येचं दान देणाऱ्या भारतीय स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत महिला दिनाच्या या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिला. व्यासपीठावरील सर्वच माझ्या कवयित्री, इथे उपस्थित असलेले सर्वच माझ्या महिला आणि माझ्या मंचमधील सर्व सदस्य यांची प्रथमतः मी अंबिका महिला मंचतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. तर आपण आजचा हा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम म्हणजे 8 मार्च आहे, पण आपण आज आपल्या अशा दिवशी सादर करत आहोत. तर त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की आपण काव्य संमेलनाचं इथं नियोजन केलेलं आहे. काव्य संमेलनाचं नियोजन करण्यामागचा हेतू म्हणजे एक आपल्याला वैचारिक लेवल आपली वाढावी, वाचनाची आवड त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी, लिखाणाची आवड निर्माण व्हावी, हाच हेतू मनात ठेवून आपण काय केलेलं आहे की काव्य संमेलनाचे आयोजन इथं केलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी आपण यशस्वीनी हे पुस्तक प्रकाशित केलं होतं. कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व महिला घेऊन, म्हणजे ज्या कोणी त्यांची कारकीर्द एवढी मोठी होती की आपण प्रत्येक महिलापर्यंत त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न आपण यशस्वीनीच्या माध्यमातून केलेला आहे. ते पुस्तक प्रकाशनचा 1 वर्ष आपल्याला कंप्लीट झाला आहे. 25 जानेवारीच्या दिवशी हा 1 वर्ष कंप्लीट झालेला आहे. त्याचा आज एक सोहळा आपण इथं आयोजित सोडून बघा जगाच्या मायेपोटी कडा उतरते तेव्हा असते ती हिरकणी. स्त्री म्हणजे सामर्थ्याची तेजस्वी ज्योत, संघर्षातून घडलेली तिची ओळख. तिन्ही लोकात आईच्या वात्सल्यात सोड नाही. स्वतः भगवान तिला नतमस्तक होतो की तिन्ही लोकात आईच्या वात्सल्यात तोड नाही, तिच्या अमृताची गोडी जगी कशातच नाही. आपल्याला वेगळं रूप धारण करून सुद्धा चालत नाही, म्हणजे आपल्याला तिथे शांत राहावं लागतं. पण अशी वेळ कधी वाचल्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मे नवी एका या दुनियेमध्ये, या जगामध्ये जेव्हा तिच्या येण्याचं स्वागत जर असं नकारात्मक होत असेल तर ती आपल्यासमोर काय आदर्श दाखवू शकणार आहे. म्हणजे तिला जेव्हा सावित्री तर आमची आई, नारी जातीची ती माई. सावित्री तर आमची आई, नारी जातीची आई गेली. लेकरांच्या मुंडक्याचा तिने लावलेला अर्थ, सर्वांसाठी तिची असणारी काळजी, एकच गोष्ट सांगून गेली, आई गेली. आई सारखे दैवत नाही, पैशाने दुनियेत तुला मिळेल सर्व काही रे काही, परी जन्मदाती नाही मिळणार आई. दुःख जगाचं मायाने सोसावं, कष्ट करता करताही तिनं सुंदर दिसावं, कष्ट करता करताही तिनं सुंदर दिसावं. दाटले डोळ्यात वेदनांचे सावट जरी, दाटले डोळ्यात वेदनांचे सावट जरी, ओठावर तिच्या हलकस